चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. आता मी बी श्रीमंत होणार. काय भेटला असेल विजयला? इच्छाधारी पुस्तक भाग 1. रात्रीची. इकडे साधारण 8 वाजताच सगळीकडे शांतता पसरली होती. विजयचे घर हे दुःखाने भरून गेले होते. शेवटी सगळे गावकरी विजयच्या घरातून निघून गेले. विजयने सगळ्यांचे हात जोडले आणि शेवटी रात्र झाली. विजय तसाच पलंगावर पडून होता. त्याच्या बाजूलाच 6 वर्षाचा असलेला त्याचा मुलगा आणि पत्नी होते. गावामध्ये 2 गोष्टींची खूप चर्चा होत होती. कारण की आजच विजयच्या बाबा हे जग सोडून गेले होते. दुसरी गोष्ट जी म्हणजे विजयचे बाबा अगदी 1 वर्ष आधी भेटेल ते काम करून घर चालवत होते. विजय ही त्यांना थोडीफार साथ देत होता. पण अचानक 1 वर्षामध्येच त्यांनी एक चांगले घर बांधले होते आणि अर्धा एकर शेती घेतली होती. आणि विजय असाच त्या पंख्याकडे बघून विचार करत होता, नक्कीच काहीतरी रहस्य आहे. बाबांनी एवढे पैसे कसे काय आणले असतील? नाही, काहीतरी आहे. आणि बाबा असे कसे सोडून गेले आम्हाला? इकडे आपल्या बापाला जाऊन साधे तास देखील झाले नव्हते. तेव्हापासून विजयच्या मनात हा प्रश्न सतवत होता. गावकऱ्यांपेक्षा विजयलाच ह्याचे उत्तर जाणणे आणि आतुरता जास्त होती. बाबांनी 1 वर्षाच्या आत एवढे पैसे आणले कुठून? आणि हो, कालचीच रात्र जेव्हा मी त्यांना शेवटचे पाहिले तेव्हा ते त्यांच्या खोलीमध्ये बसून कोणते पुस्तक वाचत होते आणि मला पाहताच का दसकले. मला का बोलले, विजय निघ निघ इथून जा. का त्या पुस्तकाला हात लावताच ते मला त्या दिवशी ओरडत होते. आणि विजय हा पलंगावरनं उठला. विजय ते पुस्तक शोधायला त्यांच्या बाबांच्या खोलीमध्ये गेला. सगळी खोली तपासली पण पुस्तक काही भेटले नव्हते. विजय आणि त्याचे बाबा हे आधी मजुरीचंच काम करत होते. सिमेंट वगैरे सगळं सामान तपासून पाहिलं पण कुठे काही भेटलं नाही. शेवटी रात्रभर सगळे घर शोधून झाले. हे कमी होते की काय, दिवस उजाडता त्याने त्याच्या पत्नीला घेऊन विहिरीजवळ आणि अर्धा एकर घेतलेल्या शेतीमध्ये देखील ठराविक जागेमध्ये खोदकाम केले पण त्यांना तसं काहीच भेटलं नाही. आणि शेवटी विजयने आपल्या पत्नीला ते रहस्य सांगितलेच. अगं सुभद्रा, ऐक, तुला माहितीये 1 वर्षाच्या आत आपल्याला एवढे धन कसे आले? नक्कीच नक्कीच त्या पुस्तकाचा काहीतरी हात आहे यामागे. तशी सुभद्रा बोलली, अहो काही काय बोलताय, तुम्हाला देखील माहितीये बाबांना आणि तुम्हालाच एक चांगले कॉन्ट्रॅक्ट आले होते त्या काळी. त्याचेच एवढे चांगले पैसे भेटले. अगं हो, पैसे भेटले पण बाबा साधारण 1 महिना कुठेतरी नव्हते आणि एवढे पैसे अचानक आले कुठून? आणि हो, कॉन्ट्रॅक्ट भेटलं जरी असेल तरी ते बाबाच गेले होते काम करायला, मी नव्हतो त्या क्षणी. आणि एवढ्या हलक्याशा कामाला कोण लाखभर रुपये का देईल? सुभद्राला देखील तो प्रश्न पडला. शेवटी पुन्हा एकदा रात्र आली. ती स्थिती आणि तीच चिंता विजयला खात होती. विजय तसाच पंख्याकडे बघत विचार करत होता, ती पुस्तक बाबांनी फेकली तर नसेल ना? नाही, असं नाही होणार. मग? आणि शेवटी विजय पुन्हा एकदा त्यांच्या कमऱ्यामध्ये गेला आणि चालत असताना अचानकच लादी थोडी हलली. विजयने खाली पाहिले आणि त्याला आश्चर्य वाटले. अरे, असं कसं? काल परवापर्यंत हे सर्व नीट होतंय पण आता असं का झालेलं आहे? आणि विजयच्या डोक्यामध्ये तीच कल्पनाची मेन पेटली.
विजय गालातल्या गालात हसला आणि फावडा आणून तिथे खोदकाम करायला चालू केले. ती लादी काढली आणि तिथे पाहिले. अगदी काही अंतर खोदून अगदी लाल भडक अशा रंगामध्ये ते पुस्तक चमकत होते आणि वरतीच लिहिले होते, इच्छाधारी पुस्तक. विजय जोर जोरात हसू लागला. बाबा बाबा, तुम्ही काय सोडून गेला माझ्यासाठी, आणि सोडलं तर असं का? बाबा, आता बघा आपण कसे श्रीमंत होऊ. बाबा थँक्यू, तुम्ही कुठे असाल तिथे. पण विजयला माहित नव्हते की तो साक्षात त्याच्याच मृत्यूला निमंत्रण देत आहे. विजयने ते पुस्तक दुसरीकडे लपवून ठेवले. सकाळी आंघोळ वगैरे केली आणि हळूच त्याच खोलीमध्ये येऊन दार बंद केले आणि शेवटी धुळीतून ती पुस्तक पुन्हा काढली. पुस्तकाला हात लावताच असे त्याला जाणवले की कदाचित त्याच खोलीमध्ये एक नकारात्मक शक्ती आलेली आहे. आणि विजयने ते पुस्तक हे बघायला चालू केले आणि पहिल्याच पानावर लिहिलेले होते, एकदा पुढे गेलात आणि हा खेळ चालू केला तर परत माघार घेता येणार नाही. विजय हसला. आणि तसं काय मी सांगणारच आहे की इथे मी खेळ खेळतोय. विजयला माहित होते की ही कुठली तरी अघोरी शक्ती आहे. इकडे ते पुस्तक खोलताच बाहेर मोठा वारा सुटला होता. गरमीच्या त्या दिवसांमध्ये देखील चांगली थंडी वाजायला लागली होती. आणि विजयने शेवटी पहिले पान पलटले. दुसऱ्या पानावर लिहिलेले होते की ही पुस्तक तुमच्या 3 इच्छा पूर्ण करेल, पण 3 इच्छा पूर्ण होताच. एवढंच विजयने वाचला आणि तो जोर जोरात हसू लागला. आणि विजयने न काही पुढे वाचताच ते पान पलटले आणि तिसऱ्या पानावर चक्क एक आरसाच होता. विजय काही काळ दचकला. त्यांनी पाहिले की त्या आरशामध्येच साधारण एक 40 ते 45 वर्षाचा व्यक्ती हा त्याच्याकडे बघत आहे. तो पांढरा पडला होता. साफ जाणवत होते की ही कुठली तरी काळी विद्या आहे. तसंच विजय दचकत बोलला, ए ए ए काय, कोण तुम्ही? तसंच तिथून आवाज आला, ए गप, तुझ्या इच्छा सांग मला. हा आवाज फार भयंकर होता आणि विजय घाबरतच बोलला, इच्छा? ठीक आहे, आणि हो, तू खरं करशील कशावरून? तसंच तिथून पुन्हा आवाज आला, तू तुझ्या इच्छा सांग. तसंच विजय हा आठवू लागला आणि बोलला, मला आत्ता या क्षणी लाखभर रुपये दे. तसंच हसण्याचा आवाज आला. बस. आणि विजयचे डोळ्यासमोरच तिथे लाख रुपये जमा झाले. विजय जोर जोरात हसू लागला. तुम्ही कमाला येतो. तसंच पुन्हा आवाज आला, तुझी दुसरी इच्छा सांग. तसंच विजय बोलला, दुसरी इच्छा काय? मला माझ्या बायकोला सोनं भरपूर दे. आणि विजयच्या डोळ्यात देखत हांडाभर सोनं तिथे आलं. विजयाला त्याच्या डोळ्यासमोर विश्वास होत नव्हता की हे सर्व काय आहे. विजय क्षणभरासाठी आपल्या बाबांना शिव्या देऊ लागला. कसा मूर्ख होता रे तो. असं त्याने का केलं मला समजत नाही. मागण्यासारखं खूप काय आहे. त्याच वेळेला पुढून आवाज आला, तुझी शेवटची आणि आखरी इच्छा सांग. तसं विजय बोलला, शेवटची इच्छा मी नंतर सांगेल. विजयने पटकन ते पुस्तक बंद केले आणि पुन्हा तिकडे ठेवून दिले. विजय ते सोनं आणि पैसा घेऊन हा बाहेर आला
आणि आपल्या पत्नीला दाखवू लागला. तो फार खुश झाला होता, पण पत्नीला मनात शंका होती आणि शेवटी ती बोलली, अहो हे सर्व काय आहे? तुम्ही काय काळाबजारी करत नाही ना? तसाच विजय बोलला, अरे नाही रे, बघ हे काय आहे. आणि विजयने त्यातलाच एक हार त्याच्या पत्नीच्या गळ्यामध्ये लावला. त्या लाखभर रुपयाच्या पैशांवरच विजय आणि त्याची पत्नी ही जमीन बघायला दुसऱ्या गावामध्ये जाऊन आले. विजयला साधारण 5 लाख रुपये भेटले होते आणि ती जमीन घेण्यासाठी अजून 2 लाख रुपये लागणार होते. पत्नीने प्रश्न केला, अहो आता काय करायचं? आपण एक काम करू, आपण आपलं सोनं मोडू. तसंच विजय हसला, मूर्ख आहेस का रे तू? सोनं वगैरे काय मोडायची गरज नाहीये, चल माझ्यावर. शेवटी ते घरी आले. रात्री जेवण वगैरे उरकले आणि विजय बोलला, तू थांब इथेस, मी येतो. तसंच पत्नीने देखील हट्ट धरला, नाही या, मला यायचंय, मला माहीत नाही. तसंच विजयने आपल्या पत्नीला ही परवानगी दिली. आपल्या मुलाला कसे बसे झोपवले आणि विजय आणि त्याची पत्नी त्या खोलीमध्ये गेली. ते पुस्तक काढले आणि पुन्हा तीच आकृती ही त्यांना दिसू लागली. ती बोलली, ए विजय, तुझी शेवटची आणि आखरी इच्छा सांग लवकर. तसंच विजय हसत बोलला, हे बघ, बोललो होतं ना, म्हणून सोनं मोडू नको. विजयने त्या पुस्तकाकडे पाहिले आणि बोलला, मला पुन्हा 5 लाख रुपये दे. आणि विजयच्या डोळ्या देखत तिकडे पैसे आले. विजयच्या पत्नीला देखील आता हाव सुटला. ती पळत पळतच ते पैसे उचलायला गेली. तिने ते पैसे उचलले आणि बोलू लागली, अहो हे काय आहे सगळं? मला विश्वास होत नाहीये. त्याचाच विजय हसला, बोललो होता ना. त्या क्षणी पुस्तकामधनं आवाज आला, मी तुझ्या 3 इच्छा पूर्ण केलेत. त्या क्षणी विजय ते शब्द कापत बोलला, हो धन्यवाद, आणि हा, मी तुम्हाला पाहिजे तिथे गाडतो. अचानक त्यांच्या घरावरचे काही छप्पराचे भाग हे कोसळले. विजयने पुस्तकामध्ये पाहिले तर तो माणूस रागाने फणफणत होता. डोळे हे लाल झाले होते. विजय बोलला, अय काय? आणि विजयने ते पुस्तक पटकन बंद केले. पण यावेळेला विजयची एक चालणार नव्हती. ते पुस्तक पुन्हा उघडले. विजयने पुन्हा बंद केले. त्यांची पत्नी बोलली, अहो हे काय? चला इथून. आणि त्या क्षणी त्या पुस्तकातून आवाज आला, मी तुझे 3 इच्छा पूर्ण केले आणि आता माझी इच्छा पूर्ण कर. तुझी इच्छा? तुझी कसली इच्छा रे? तसंच पुस्तकामधली ती व्यक्ती बोलू लागली, शेजारच्या गावातला तो शामराव, आण त्याला माझ्या समोर. शामराव? हो शामराव, ते माहित आहेत मला, पण असं कसं आणू त्यांना? हे कमी होतं की काय? त्या पुस्तकातून आवाज आला, हे बघ विजय, एक तर त्या दिवस उजेडाच्या आधी आण, नाही तर. आणि त्या क्षणी रडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज त्यांच्याच मुलाचा होता. त्या पुस्तकामध्ये असलेल्या त्या काचेतून स्पष्ट दिसत होते की त्यांच्या मुलाच्या बाजूलाच तोच माणूस, तीच आकृती ही बसलेली आहे. त्यांच्या मुलाकडे पाहून क्रूर हास्य देत आहे. विजय जोरात ओरडला, अहो अहो सोडा, नाही नाही, तो काय नाही, त्याला काही करू नका. तशीच पत्नी देखील बोलली, अहो नको आम्हाला पैसा, हे घेऊन जा. पण आता काहीच उपयोग नव्हता. एक गप, दुसऱ्या पानावर स्पष्ट लिहिलेलं आहे, मी तुझे 3 इच्छा पूर्ण करतो आणि तू माझी एक. तू ते पान नाही वाचलंस, त्यात माझी काय चुकी? माझी इच्छा पूर्ण कर, नाहीतर तुझ्या बापाला मी गेल्या वेळेला मारला तरी हीच चूक केली, आणि यावेळेला तुझ्या डोळ्यात देखील तुझ्या मुलाला मारेन. विजय आणि त्याच्या पत्नीसमोर केवळ आणि केवळ एकच पर्याय होता. तो म्हणजे पहाट व्हायच्या आधी त्यांना शेजारच्या गावातून शामरावला आणायचे होते. पण नेमकी
त्या पुस्तकामध्ये असलेल्या त्या भूताला शामराव का पाहिजे होता? असे काय वैर होते तेजा आणि शामरावचे? विजय आणि त्याच्या पत्नीला शामराव भेटणार, की पुस्तकामध्ये असलेले ते भूत त्यांच्या मुलाला कायमचं इथून नेणार? पहाट व्हायच्या आधी विजय आणि त्याची पत्नी शामरावला घेऊन तिकडे येणार. हे सर्व तुम्हाला पाहायचं असेल तर आवर्जून पहा. इच्छाधारी पुस्तक भाग 2. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधल्या मेलवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही मला शेअर करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.